आता सामान घरातलं रिकामी झालं ना का पूर्ण घर असं वाटतं खाली खाली आहे. म्हणजे तुम्हाला मी एक गमतीची गोष्ट सांगते. कंजूस नाही म्हणणार मी या गोष्टीला, काटकसर म्हणणार. कारण आपलं घर चालवायचं आहे तर थोडीफार काटकसर बघा आपल्याला करावीच लागते. योग्य करते का अयोग्य करते ते. आजचं की नाही वातावरण बघा, एकदम ढगाळ वातावरण आहे. असं वाटतं की पाऊस पडेल. आता सकाळचे 8:15 8:30 काहीतरी झालेत, पण अजून काय ऊन आलेलं नाही आहे. पाऊस पडेल का काय आज आहे ना. थंडावा म्हणजे कमी आहे, थंडी नाही वाटत आहे काय. धुकं वगैरे पण आज अजिबात नाही, दव पण नाही आहे झाडांवरती. पाऊस पडेल असं वाटतंय. आमच्याकडे निरीक्षण चाललंय. पडवळ एवढी मोठी झाली ही बघा आपली पडवळ. काल खतबील घातला जरा फरक पडला. आत्ता थोडंसं बघ वाटतं आता जरासं ना. येऊ दे ऊन. जरा फेरफटका चाललाय आमचा सकाळचा, सगळं झाडांचं निरीक्षण. आज सुट्टी आहे ना कुणालला 26 जानेवारीची, म्हणून जरा निवांत सर्व चाललेलं आहे. नाही ही वेल आधी बघूया. आपली घेवड्याची वेल आहे ना ती पण जरा बघतो. तिला पाणी वगैरे टाकून आता व्यवस्थित करायचं. आलेत फुलं वगैरे आलेत, पानं यायला पाहिजे. आले नवीन पानं आले तर होईल व्यवस्थित. घेवडा धरला या बघ, काढायला पाहिजे. आहे कुठे कुठे आले. हे बघा आत्ताच बघा आला सूर्यावरती. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे जे मी डीमार्टमधलं सामान आणलं ना ते सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. काय काय खरेदी केले ते, कारण आपल्या सर्व ताईंना बघायला आवडतं. तर अजून काय मी रिकामी नाही केलेलं आहे. आता सगळं काढून ठेवते आणि नंतर निवांतपणे दुपारी की नाही तुम्हाला मी सगळं दाखवते काय काय खरेदी केले ते. पण भरपूर सामान मी घेऊन आले. जवळजवळ 4 महिन्याचं, त्या 4 ते 5 महिने आरामात जाणार इतकं सामान मी घेऊन आलेली आहे. बरं वाटतं असं घर भरलेलं असतं सामानाने. आता सामान घरातलं रिकामी झालं ना का पूर्ण घर असं वाटतं खाली खाली आहे. त्याच्यामुळेच आम्ही इतक्या लांब जाऊन खरेदी करतो डीमार्टमधनं. सामान पण चांगलं मिळतं, सामानाची क्वालिटी पण चांगली असते आणि आपले पैसे पण सेविंग होतात आणि फिरून पण होतं. तर एकाच ह्याच्यामध्ये 2 ते 3 कामं होऊन जातात आपली. तर चला आता जरा फेरफटका मारतो आणि थोड्या वेळाने तुम्हाला भेटते मी. आज स्पेशल फक्त सामान तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि आत्ता की नाही संध्याकाळची वेळ आहे. आज दिवसभर ना आम्ही आराम केला, कारण गेले 8-15 दिवस झाले तुम्हाला माहिती असेल आमचं आड्याचं काम चालू होतं. त्याच्यामुळे पण बराच वेळ ना आमचा कामातच जायचा. आणि काल परत आम्ही गेलो होतो कोल्हापूरला. तो पुरा दिवस असाच गेला. म्हणजे फिरून आलो पण तरी पण धावपळ आपली होतेच. त्याच्यामुळे आज काहीच असं काम न करता आराम केलेला आहे सर्वांनी. आणि आत्ता मी सगळं सामानाने बाहेर काढलंय, तुम्हाला मी दाखवते. तर सगळ्यात आधी कुणालच्या ज्या वस्तू आहेत ना कुणाल तुम्हाला दाखवेल आणि नंतर जे काय आहे ना डीमार्टचं सामान ते तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे असं सगळा पसारा सगळा मांडून ठेवलेला आहे. आता तुम्हाला पहिला कुणालचं काय खरेदी केलं कुणाल सांगेल. हे बघा, हे त्याने कलर घेतलेत. बोल जरा मोठ्याने बोल, सगळ्यांना ऐकायला जायला पाहिजे. स्केच पेन घेतलेत कॅमलचे, आणि हे जेल पेन घेतलेत, आणि हे बॉल पेन आहे ब्लॅक कलर. दुसरं आणि इयरफोन घेतलाय. 2 घेतले ना इयरफोन. 2 घेतले, एक खुल्ला आणि एक आहे, आणि हे सॉफ्ट घेतले. दुसरं काय घेतलं बघ खाली. हे शूज घेतलेत ना. हां, हे कुणालने शूज घेतले त्याच्यासाठी. त्याला आता ट्युशनला जायला लागतं ना म्हणून. आणि हे बाबाचे. हां, कुणाल दादाचं वर करून दाखव थोडं.
ते स्लीपर आणि हे शूज हे कुणालच्या बाबांना घेतले. ते आता बाहेर बसलेत. दुसरं अजून काय? तुझं दाखव. हे नॅपकिन घेतलेले. ते कुणालच्या बाबांना लागतात ना, ते गाडीवर जातात ना तेव्हा लागतात त्यांना, त्याच्यामुळे हे नॅपकिन घेतले 3. हां आणि इथे आहे ना हे बॉक्स, हे बघ हे आहे ना, हे हा बॉक्स. हां हा बोर्ड घेतलेला आहे तो. ते आमचा ना खराब झाला ना, त्याच्यामुळे हा घेतला आहे. हा की नाही म्हणजे जास्त महाग नाही आहे, 249 आहे, म्हणजे 250च्या आतच आहे तो. अँकर कंपनीचा आहे ना कुणाल. फक्त हे शूज वगैरे ना हे आम्ही जरा चांगल्या क्वालिटीचे घेते. ते कुणालच्या बाबांचे शूज आहेत ना, कुणाल त्याला जवळ दे रे. मला वाटतं ते काहीतरी 450 रुपयाचे आहेत हे शूज, फ्लाईट कंपनीचे आहेत बघा. आणि हे कुणालचे शूज आहेत. हे पण मला वाटतं काहीतरी कितीला कुणाला आहे ते 700 रुपयाचे आहेत. हे 700 रुपयाला घेतले शूज त्याने. त्याला अशी शूजची वगैरे आवड आहे, त्याच्यामुळे म्हटलं घे. आणि ही कुणालच्या बाबांना स्लीपर घेतले ना, ही मला वाटतं काहीतरी 150 रुपयाची आहे ही स्लीपर, त्यांना रोजला घालायला. आणि दुसरं ते हे बघ हे बॉक्स ना, पुढचे बॉक्स. हां हे बघा हे अंडर गार्मेंट्स असतात ते पण घेतले. हां हे पण ऑफरवरतीच आहे. हे काहीतरी मला वाटतं एक बॉक्स आहे ना काहीतरी 186ला काहीतरी 30% डिस्काउंट होता. हे झाली ह्यांची शॉपिंग. आता तुम्हाला घरातलं जे नेमकं सामान ते तुम्हाला मी प्राईस सकट सांगते थोडंसं. म्हणजे सगळ्यावरतीच ऑफर आहे या सामानावरती, पण ज्या मेन आहेत ना त्या तुम्हाला मी दाखवते कोणत्या की खूप बरं पडलं मला. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला मी दाखवते हे तेलाचं बॉक्स बघा. ही एक तेलाची पिशवी 137 रुपये. सनफ्लॉवर तेल आहे, म्हणजे सूर्यफुलाचं तेल आहे. तर एका बॉक्समध्ये 12 असतात, त्याच्यामुळे हे 2 बॉक्स घेतले मी. आणि हे सगळं खाण्यापिण्याचं आहे, म्हणजे टोस्ट चिवडा वगैरे जे काय आहे ना ते. सुका नाश्ता ह्यांना लागतो ना तेच. आणि नंतरला इथे कडधान्य वगैरे आहेत. हे बघा हे कडधान्य वगैरे. हे वेलचीचं पॅकेट आहे. हा एक वेलचीचा पाकिट मला 13 रुपयाला पडला. ही 10 ग्रॅम वेलची आहे, त्याच्यामुळे हे 4-5 घेतले मी. अजून इथे बघा चहा पावडर वगैरे आहे. हे इथे तुरची डाळ आहे, परत मसूर डाळ, मग हे बासमती तांदूळ आहेत, हे 5 किलोचं घेतलेलं आहे. इथे साखर आहे, साबुदाणे, परत बेसन. आणि हे बघा हे इथे सगळं साबण आहेत. हे आंघोळीचे साबण आहे, भांड्याचं कपड्याचं. आता हे कपड्याचे वगैरे वडी आहे ना, ते मी कसं म्हणजे असं एकदम महागातलं घेत नाही. हे 7 का 8 रुपयाचं एक पॅकेट आहे, त्याच्यामुळे हे घेते का जास्त लागत नाही त्याच्यामुळे. आणि हे खाली ना टाईटचे पॅकेट आहेत ते. हे बघा हे खूप चांगलं आहे. हे मला तर काहीतरी 60 रुपये किलो 1 किलोचे. आणि हे भांडी घासायचं स्क्रब असं ना ते आहे, हे 10 रुपयाला एक, म्हणजेच 9 रुपयाला एक पडलं आपल्याला डीमार्टमध्ये. पुन्हा ते कलर हेअर कलर तर ते घेतले. आणि हे गुड नाईटची मशीन कोणाला देत राही एक. हां ह्यात 2 रिफिल आहेत आणि मशीन आहे. हे 120 रुपयाला काहीतरी पूर्ण हा पाकिट अख्खा, त्याच्यामुळे हे घेतलं एक. आता कडधान्य वगैरे पण प्रत्येक गोष्टीमध्ये ना डिस्काउंट आहे, म्हणजे MRP पेक्षा खूप फरक पडतो. तुम्हाला जर का आता मी दाखवायला गेलो ना तर भरपूर मोठी लिस्ट होईल, इतकं सामान आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला मी देवासाठी मी घेतलं ना ते सांगते. हे वात आहे देवाची, हे 7 रुपयाला एक पॅकेट आहे, तर मी हे 2 घेतलेत. पुन्हा अगरबत्ती पण बाय 1 गेट 1, हे 30 रुपयाचं एक पॅकेट आहे. ह्याच्यामध्ये 108 काड्या आहेत. असे मी 4 पॅकेट घेतलेत. एक पॅकेट सकाळी सोडून झालंय. हे बघा हे असे वेगवेगळ्या कंपनीचे घेतलेत, सगळ्यात डिस्काउंट होतं. ही मी जाळी घेतले. आपण वांग्याचं भरीत बघा बनवतो त्याच्या वेळेस लागते, आता माझ्याकडे नव्हती. मग गॅसचा बर्नर आहे ना खराब व्हायचा, त्याच्यामुळे ही घेतली जाळी. ही मला 99 रुपयाला पडली. ह्याची प्राईज आहे 150 रुपये. मला ही 99ला पडली. आणि एकदम मस्त एकदम मजबूत आहे. नंतर बदाम, कुणाला ना लहानपणापासून सवय आहे बदामाची, त्याच्यामुळे बदाम आमच्या घरामध्ये असतंच. तर हे बदाम मी घेतले तर नाही 299ला अर्धा किलो, म्हणजे समजा ना 600 रुपये किलो पकडा तुम्ही. तर असे मी 1.5 किलो घेतले. एक मला वाटतं 6-7 महिने आरामात जाणार. नंतर तुम्हाला सॉस दाखवते.
हा सुरभीचा सॉस आहे, हा 67 रुपयाला एक पॅकेट आहे. बाय वन गेट पण होता, त्याच्यामुळे मी 2 पॅकेट घेतले. 67 रुपीजला एक पॅकेट. हे बजाजचं तेल आहे. मागच्या वेळेस गेले होते ना डिमार्टला, तेव्हा मी हे आणलं होतं. म्हणजे बघूया वापरून चांगलं आहे का. नाहीतर अगोदर मी पॅराशूटचं वापरायची, पण हे पण खूप छान तेल आहे. त्याच्यामुळे ही बाटली मी घेतली तेलाची. हे पण खूप स्वस्त आहे. एक मिनिट तुम्हाला प्राईस सांगते ह्याची. तर ही बॉटल 124 रुपयाची आहे. 600 ml आहे ही बॉटल. आणि नंतरला हे लोशन घेतलं मी जॉय कंपनीचं. मागच्या वेळेस पण ही बॉटल मी आणली होती आणि खूप चांगलं आहे हे लोशन. म्हटलं अगोदर वापरून बघूया, जर का चांगलं वाटलं तर आपण पुढच्या वेळेस पण आणूया. खूप छान आहे आणि स्वस्त आहे, जास्त महाग नाही. बाय वन गेट पण होते. ही पण मला वाटतं काहीतरी डिस्काउंटमध्ये जाईल. एक मिनिट मी सांगते तुम्हाला. तर ही बॉटल 115 रुपयाला आहे. बाय वन गेट पण होती. पण चांगलं आहे, खूप चांगलं आहे ही बॉटल. आता हे मी माझ्यासाठी लेगिन्स घेतलेत, मरून कलर आणि हा बघा हा पिंक कलर. कारण ऑप्शन काही नव्हता तिथे, व्हाईट कलर पण होता. पण व्हाईट गावाला तुम्हाला माहिती आहे पूर्ण हे होऊन देणार मातीने. तर हे 2 कलर मला मिळाले, ते घेतले मी. हे मला वाटतं एक काहीतरी 199ला आहे आणि एक 249 म्हणजे 250 रुपये. त्याच्यामुळे हे घेतलेले आहेत मी. हे अमूलचं बटर हे 255 रुपयाला. मला वाटतं हे 400 ग्रॅमचं काहीतरी पॅकेट आहे. 500 ग्रॅमचं आहे, अर्धा किलोचं. तर हे घेतलं. बेसन 1 किलो बेसन 70 रुपये किलो. 1 किलो बेसन घेतलेलं आहे. पापड 255 रुपये किलो काहीतरी आहेत, लिज्जतचे पापड. हे 1 किलो पापड घेतले मी. बघा हे पनीर घेतलं. आता मी दरवेळेस की नाही अमूलचं पनीर वापरायची, पण अमूलचं पनीर नव्हतं. त्याच्यामुळे ही नवीन कंपनी आली होती आबाद म्हणून, म्हटलं हे वापरून बघूया. तर हे 60 रुपयाला एक पॅकेट आहे आणि हे पॅकेट आहे 200 ग्रॅमचं. तर असे मी 2 पॅकेट घेतले. तुम्हाला अजून एक मिनिट. हा गूळ घेतलेला आहे, चिक्कीचा गूळ पण घेतला आहे आणि आपल्या घरामध्ये लागतो ना नेहमीसाठी तो एक गूळ घेतलेला आहे. कारण संक्रांतीमध्ये आम्ही म्हणजे काय केलेलंच नाही आहे. आत्ता माझा विचार आहे की बनवूया काहीतरी. म्हटलं अजून काही महिना संपलेला नाही, थंडी पण म्हटलं संपलेली नाही, त्याच्यामुळे बनवायचं आता. आणि त्यावेळेस आमचं आड्याचं काम चालू होतं, वेळ नव्हता अजिबात, त्याच्यामुळे राहून गेलं. मिठाचं पॅकेट. तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते, तुम्ही कधी पण शॉपिंग करायला जाल ना, कधी पण, तर पहिला कोणतं पण तुम्ही सामान घ्यायच्या आधी मिठाचं पॅकेट, एक पॅकेट तरी घ्यायचं. आपल्या घरामध्ये मीठ असेल तरी पण. तर आता माझ्याकडे मीठ होतं तरी पण मी 2 पॅकेट घेतले. त्याच्यामुळे ही गोष्ट मी तुम्हाला अगदी आवर्जून सांगते की कधी पण तुम्ही खरेदी कराल तर मीठ अगोदर विकत घ्या. आता हे खजूर बघा, हे अर्धा किलोचं पॅकेट आहे. हे 87 रुपयाला अर्धा किलो. तर असे मी 1.5 किलो खजूर घेतले, कारण हे कुणाला लागतात. म्हणजे माझ्याकडे की नाही घरामध्ये तुम्हाला सांगते की बाकीच्या कुठल्यावर वस्तू संपल्या तरी खजूर आणि बदाम ह्या 2 वस्तू माझ्याकडे स्टॉकमध्ये असतात. कारण कुणाला हे लागतात आणि त्याला सवय लहानपणापासून, त्याला मी देतेच ह्या वस्तू. त्याच्यामुळे ह्या गोष्टी 2 वस्तू माझ्याकडे असतातच. आता ही चहा पावडर घेतली. ही चहा पावडर 1 किलो पॅकेट आहे, टाटाची आहे. अग्नी, टाटाची अग्नी. ही 185 रुपयाला 1 किलो पडली मला. आणि दुसरी घेतली मी ताजा ब्रूक बॉन्डची. ही काहीतरी 250 रुपये किलो आहे. हे पण 1 किलोचं पॅकेट आहे. तर असे 2 किलो मी चहा पावडर घेतली. आणि तुमच्या पण बऱ्याच कमेंट्स असतात की ताई तुम्ही मसाला कोणता वापरता. तर मागच्या वेळेस पण मी दाखवलं होतं, पण तरी पण मला कमेंट्स आल्या होत्या. तर हा बघा, हा डीमार्टचा हा जो मसाला आहे ना, हा मी वापरते. हा 1 किलोचं पॅकेट आहे आणि ह्याची प्राईस आहे 255 रुपये किलो. त्याचा रंग तिखटपणा खूप चांगला असतो, कारण बरेच वर्ष झाले मी हाच मसाला वापरते. तर हे मॅक्रोनी 40 रुपयाचं पॅकेट आहे बघा. हे किती आहे, मला वाटतं हे काहीतरी अर्धा किलोचं पॅकेट आहे. आणि हे जे पास्ता असतं ना लॉंगवालं, हे पण असे 2 पॅकेट घेतलेत मी. कॉर्नफ्लॉवर अधेमध्ये कधीतरी मी ना चायनीज बनवते सूप वगैरे, त्याच्यामुळे कॉर्नफ्लॉवर पण घेतलं. हे कॉर्नफ्लॉवरचं एक पॅकेट काहीतरी 35 रुपयाचं आहे. असे मी 2 पॅकेट घेतले. तर हे बघा, हे कॉफी
आता ही कॉफी पण मी बरेच वर्ष झाली मी कॉफी वापरते मुंबईला असल्यापासून, त्याच्यामुळे टेस्टवर एकदम भारी असते ह्या कॉफीची. तर हे पॅकेट मला वाटतं काहीतरी 110ला 2 पॅकेट आहे, म्हणजे बाय 1 गेट 1 होतं. तर मी जसे 2 पॅकेट घेतलेत. 110ला 2 पॅकेट म्हणजे एक पॅकेट पडलं 55 रुपयाचं. आणि ह्याचं वजन आहे 50 ग्रॅम. नंतर हे पावभाजीचा मसाला, हे पण ऑफरमध्ये, हा सुहानाचा आणि त्यात पण ऑफर होती आणि एव्हरेस्टमध्ये पण ऑफर होती. तर मी वेगवेगळ्या कंपनीचे घेतले 2 पॅकेट. हे बिर्याणीचं आणि हे सांबार मसाला ते. तर हे झाल्या मेन गोष्टी. आता अजून पण बऱ्याच बारीक सारीक गोष्टी आहेत. आता हे सांगायला बसले ना तर भरपूर मोठा व्हिडिओ होईल. पण प्रत्येक वस्तूमध्ये ना डिस्काउंट आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये ऑफर मिळालेली आहे. आता तुम्हाला मी सांगते हे सामान की नाही माझं, हे जवळजवळ 4 ते 5 महिने चालेल इतकं हे सामान आहे माझं. आणि तुम्ही मग अंदाज लावा ह्या सामानामध्ये म्हणजे समजा ना मी किती खरं डिस्काउंट मला मिळाले. हे बघा तुम्हाला मी बिल दाखवते. 5896 आणि वरती पुढे पण काहीतरी पैसे लिहिलेले आहेत बघा, 86 पैसे. ती इतकी माझी सेविंग झालेली आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की किती सामान मला हे डिस्काउंटमध्ये मिळालेलं आहे. प्रत्येक वस्तूमध्ये MRP पेक्षा पैसे इथे कमी घेतात. मागच्या वेळेस जेव्हा मी कोल्हापूरला गेले ना आणि तेव्हा पण मी असं सामान आणलं होतं आणि तुम्हाला दाखवलं होतं. आपल्या ताईंच्या कमेंट होत्या की ताई दाखवा म्हणून तुम्ही काय काय खरेदी केली. तर त्यावेळेस मला कमेंट्स आल्या होत्या की तुम्ही इतक्या लांब जाऊन सामान का आणता म्हणून. तर त्याचं कारण हेच आहे की सामानाची क्वालिटी चांगली असते डीमार्टच्या. तुम्हाला माहीत असेल, तुम्ही जर का शहरात राहत असाल तर तुम्हाला नक्की माहिती असेल. परत आपला डिस्काउंट भरपूर मिळतो. अजून एक गोष्ट की एकदम सामानमध्ये 4 ते 5 महिन्याचं सामान माझं एकदम येतं. भले मी म्हणजे लांब जाऊन मी सामान आणते पण चांगल्या क्वालिटीचं सामान माझ्या घरामध्ये येतं, त्याच्यामुळे मला ते बरं पडतं. प्लस फिरणं होतं आपलं. आता तिकडे आजूबाजूला म्हणजे बरेच ठिकाणं आहेत कोल्हापूरला फिरण्यासारखं, त्याच्यामुळे ते एक काम आपलं होऊन जातं. ह्या अशा 2-4 गोष्टी आहेत, त्याच्यामुळे ते आम्हाला कसं ते बरं पडतं आणि चांगलं वाटतं आम्हाला. आणि मेन तुम्हाला सांगते की मला की नाही डीमार्टमध्ये शॉपिंग करायची खूप हौस आहे. आताच नाही, पूर्वीपासनं. म्हणजे तुम्हाला मी एक गमतीची गोष्ट सांगते. मुंबईमध्ये असताना ना एकदा मी शॉपिंग करायला गेले होते डीमार्टमध्ये. दुपारी 12 वाजता मी गेले होते आणि संध्याकाळी 5 वाजता मी घरी आले होते. इतकं मला ते डीमार्टच्या वस्तूंचं जसं वेड आहे. म्हणजे असं घरात जे गरजेचं असतं ना त्याच वस्तू मी उचलते. म्हणजे उगाचच काहीतरी खरेदी करायचं आणि घर भरून ठेवायचं असं नसतं माझं. काटकसर कंजूसी नाही म्हणणार मी या गोष्टीला, काटकसर म्हणणार. कारण आपलं घर चालवायचं आहे तर थोडीफार काटकसर बघा आपल्याला करावीच लागते. म्हणजे आपल्या घरामध्ये चांगलं सामान कसं येईल, आपल्या म्हणजे डिस्काउंट आपल्याला कुठे मिळेल ह्या शोधात मी असते. त्याच्यामुळे हा सगळा खटाटोप म्हणजे इतक्या लांब जाऊन घेऊन यायचं. तर अशी सगळी आपली शॉपिंग झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर सांगा मला कमेंट करून. परत शॉपिंग तुम्हाला कशी वाटली ते पण सांगा मला कमेंट करून. आणि आता आम्ही इतक्या लांबून जाऊन सगळं सामान खरेदी करतो याच्यावर तुमचं काय मत आहे ते पण मला सांगा की मी योग्य करते का अयोग्य करते. ते मला म्हणजे आवडेल तुम्ही सांगितलं तर. पण मला कसं ज्या गोष्टी मला पटतात ना त्या मी करते, त्याच्यामुळे ही गोष्ट मला पटते म्हणून मी करते. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ जरूर सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.